तुम्ही बघितलं ना सर, तो नेने कसा त्या डीन सरांच्या मागे पुढे करत होता. सॉरी नेत्रा, पण या गॉसिप मध्ये मला खरंच इंटरेस्ट नाही आहे. मला उलट असं वाटतं की ही हुशारी हे सगळं आपण आपल्या कामात जर का वापरलं तर आपण आपलं काम अजून चांगल्या पद्धतीनं करू शकतो. हो की नाही? राईट सर, सॉरी सर, असं पुन्हा होणार नाही. गुड सर, बाय द वे, तुम्ही मला मिस देसाई अशी हक्का मारत होतात. नाही, आय मीन आय एम युअर असिस्टंट. कसं आहे नेत्रा, चार चौघात मी तुला मान दिला तर इतर लोकही देतील, आणि माझ्या असिस्टंटची लोकांनी मानानं बोलावं असं मला वाटतं. कसं आहे, प्रत्यक्ष आयुष्यात पण असंच असतं, म्हणजे तुम्ही इतरांना सन्मान दिला तर त्या बदल्यात तुम्हाला सुद्धा सन्मानच मिळतो. मी काही समजले नाही सर. राग मानू नकोस, पण तू तुझ्या आईशी ज्या पद्धतीनं वागलीस बोललीस ते मला जरा खटकलं. खरं तर सर, मी तुमच्याशी बोलणार होते या विषयावर, आणि तुम्हाला सगळं माहीत असायलाच हवं. नाही नाही नाही, तुमच्या वैयक्तिक आयुष्यातल्या गोष्टी मला माहीतच असायला हव्या असा काही माझा हट्ट नाही, रादर माझा हक्कही नाही आहे तो. नक्कीच आहे सर, आणि मुळात मला एवढ्या सगळ्या गोष्टी कळल्या आहेत तर मला तुम्हाला सांगायचं आहे काहीतरी. ज्या बाईची तुम्ही वकिली करताय ना सर, ती बाई एक नंबरची स्वार्थी आणि संधी साधू आहे. आईबद्दल बोलतेस तू तुझ्या? मी तिच्या पोटी जन्माला आले ना, हेच माझं खूप मोठं दुर्दैव आहे. माझी आई बनण्यापेक्षा तिला त्या लाडवलेल्या अपूर्वाची आया बनण्यात जास्त इंटरेस्ट होता. नाही नाही नेत्रा, तू चुकतेस. मला त्या सारिका अत्याशा नाही वाटत, त्या प्रेमळ आहेत, चांगलं आहे. ते प्रेम फक्त अपूर्वावरच बरसतं, आणि कसं आहे ना, माझ्यासाठी तिच्या प्रेमाचा झरा काय माटलेलाच असतो. ही गोष्ट कोणाला का खटकत नाही? मला सांग, इतक्या वर्षात तू तुझ्या आईला कधी भेटण्याचा, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न नाही केलास? जिला मी नकोशी आहे, तिच्याकडे मी प्रेमाची भीक मागायला का जाऊ? सारिका अत्त्यांचं जर तुझ्यावर प्रेम नसतं तर काल तुला भेटायला एवढं धडपडलं नसतं त्या. मी बघत होतो, आजपर्यंत त्यांनी तुला भेटण्यासाठी, तुझ्याशी बोलण्यासाठी प्रयत्न केलाच असेल की. माहित नाही सर, आणि जरी तसं काही असलं तरी माझ्यापर्यंत ते कधीच पोहोचलं नाही, आणि मुळात माझ्या आजीने मला तिच्याशी कधी बोलूच दिलं नाही, कारण त्या बाईने आई म्हणून आपली एकतरी जबाबदारी पार पाडली आहे. तुझ्या लहानपणी त्यांनी अनेक गोष्टी केल्या असतील, कदाचित तुला सोडून जाणं हे त्यांच्यावर लादलंही गेलं असेल, तुला माहीत नसेल ना हे. मान्य आहे सर, पण माझ्या घरचे माझ्याशी का खोटं बोलतील? मला सगळं कळतंय ना, समजायला लागल्यापासून मी बघते माझ्या आईला माझ्याबद्दल काहीही ओढ नाहीये. तिला माझ्या असण्याचा नसण्याचा काहीही फरक पडत नाही, मग मी तिचा विचार करून स्वतःला का त्रास करून घेऊ? काय बोलू मी यावर, तू तुझ्या इच्छेविरुद्ध तुझ्या मनाविरुद्ध हे नातं जोडावंस असं माझं म्हणणं नाहीये, पण किमान एकदा तरी तू तुझ्या आईशी बोलायला हवं. काय असतं, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, दुसरी बाजू सुद्धा आपल्याला माहीत असायला हवी. काय सांगताय तर कदाचित त्यानंतर तुझ्या आईचं आणि तुझं नातं बदलेलंय. तुम्ही तिची इतकी बाजू का घेताय सर? कालच्या प्रकारानंतर सारिका आत्यांनी खाणं पिणं सोडलंय, स्वतःला एका खोलीत कोंडून घेतलंय. हे असल्या इमोशनल ब्लॅकमेलिंगचा माझ्यावर काही परिणाम होत नाही. कसं आहे ना, लहानपणापासून मी पण खूप काही सहन केलंय, आणि त्या बाईशिवाय जगण्याची मला आता सवय झाली आहे. And I'm very much happy with it. तरी सुद्धा माझ्या बोलण्याचा तू एकदा विचार कर. मुळात ह्या विषयावर मी तुझ्याशी बोलावं म्हणून अपूर्वानंच मला सांगितलं होतं, आणि आता तू हे सगळं म्हणत असेल तर अपूर्वा तिच्या आत्त्यासाठी नाराज होईल. बाय द वे, तुम्ही तिला कसं ओळखता सर? नाही म्हणजे फंक्शनला सुद्धा ते तिघं एकत्र आले होते म्हणून विचारलं. माझं आणि अपूर्वाचं लग्न ठरलंय. काय? त्या मूर्ख आणि बिघडलेल्या मुलीसोबत तुम्ही लग्न करताय सर? आमच्या घरच्यांनी हे लग्न ठरवलंय. पण सर, तिची लायकी तरी आहे तुमची बायको होण्याची. तिने साधं BA शेवटचं वर्ष सुद्धा ग्रॅज्युएट होऊ शकली नाहीये सर ती. मला माहिती आहे, मला माहिती आहे. आणि तरी तुम्ही लग्नाला तयार झालात सर? तर तुम्ही एवढे मोठे सायंटिस्ट आहात, डॉक्टरेट मिळवलेले, आणि एका अंडर ग्रॅज्युएट मुलीशी तुम्ही लग्न करताय? आमच्या घरच्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात मी जाऊ शकत नाही म्हणून मी असो. आजकालच्या काळात घरच्यांचं एवढं कोण ऐकतं? का, मी ऐकतो. आपले घरचे आपल्यासाठी सगळे चांगले निर्णय घेतात, त्यामुळे ऐकायला काही प्रॉब्लेम नाहीये. माहित नाही सर, कारण मी माझे सगळे डिसिजन स्वतःच घेते.
माझ्यात आणि अपूर्वात जे डील झालंय ते नेत्राला सांगण्याची काही गरज नाही. एक वर्ष काय असं निघून जाईल, मग आमचे दोघांचेही रस्ते वेगळे असतील. मला शशांक सर आवडतात हे यांना कसं सांगू? मी आधी काहीतरी अचीव करेन आणि मग सरांना मनातलं सांगेन असा विचार करून इतके दिवस गप्प बसले, ती माझी चूक झाली का? नेत्रा काय? सॉरी सर, नाही आपण आपल्या लाईफ बद्दल एवढ्या पर्सनल गोष्टींबद्दल बोलतोय तर तुम्हाला एक सांगू का? तुम्ही त्या मुलीसोबत लग्न करून कधी सुखी नाही राहू शकणार. अजूनही वेळ गेली नाहीये सर, तुमचं लग्न झालं नाहीये, तुम्ही हे सगळं थांबवू शकता. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर. खडूस, तू राणीताईला समजवलंस आणि तिने आत्तीला फोन केला तर माझ्या इतकी हॅप्पी कोणीच नसेल. मग तुझा आधीचा सगळा खडूसपणा माफ. नमस्कार प्रेक्षको, आजपर्यंत तुम्ही स्टार प्रवाह चॅनलला भरभरून प्रतिसाद दिला, आता तसाच प्रतिसाद स्टार प्रवाहच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा द्या. त्यासाठी स्टार प्रवाहचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघत राहा.